मित्रांनो गाव बघा, गाव दिसताय. इथं मंदिर आहे. मित्रांनो क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलला तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आम्ही चाललोय पवायला. तर चला तुम्हाला किरवी पण दाखवतो. चला आणि वेगवेगळ्या मित्रांनो पाणीच पण पाणी आहे बघा किती साठलाय. माने इतका आहे एवढा. आता श्रवण डुबल काल त्या दिवशी लय बोलत होता. आतमध्ये फाड्या आहेत निसत्या. किती बघाय तरी पण पाणी. हे चला ये तिकडनं कुठनं माकड. कुठे रे गेला तो. इथं वांदर होता, वांदर. चला मित्रांनो आम्ही अर्ध्याच आलो गोठणीकडं. पाण्याचा आवाज बघा. पाण्याचा आवाज येत आहे काय. आम्हाला येत आहे. काय माहिती तुम्हाला येत असेल की नाही. तर नंतर खालती गेल्यावर तुम्ही बघा. काठी गेली चपली. केवढा पाणी असणार आहे. पाणी लय आहे. आवाज एवढा जोरात येतोय. तर मित्रांनो पाणी किती असणार. पाय सरलेच मटमटी जातात दगड्या. किती जंगलात ना. पाणी बघा लय आहे. पाणी बघा इथं किती येत आहे. तो तिकडे समोर आहे. आता लय आवाज येत आहे. येत आहे काय तुम्हाला पण. येत असेल. इकडं पण पाणी आहे बघा. हा बघा पाणी पांढरा पांढरा दिसतंय. चला चला आता ढवाशी जात आहो आम्ही. पाऊस पण आलाय. पाऊस येत आहे. पाऊस आता आम्ही पांड्या उतरतो बघा. पाणीच पाणी असणार आहे मित्रांनो. खाली उतरलोय. पाणी बघा. पाणी बघा तुम्ही. किरवी भेटली तर दाखवू तुम्हाला. पाणी बघा किती आहे. तर मित्रांनो आता आम्ही खाली जातो. हे बघा कपडे पण काढून झाले. पडलेला आहे. किती भरलेली आहे बघा. देख ये पिशवी आहे. पाणी बघा. पाणी बघा किती आहे. पाणी इथंच केवढा. आता इथंच आम्ही एवढा पाऊस. दाखव दाखव. इथंच मित्रांनो. अर्धा अर्धा डोपरा एवढा पाणी आलाय बघा. तरी पण आपल्याला वरती नाही आता खालतीच पवावं लागल. तू खाली पाव. सगळ्यांनी खालतीच पवायचे आहे. तूच पाव. डव बघा केवढा आहे भरलेला. आम्ही दगड्या लावलेल्या. इकडनं पाणी बघा किती येत आहे. एक फुगा आणलेला आहे. पाऊस आला पाऊस. एक खोल किती झालाय बघ. इथं जास्त असेल. एवढ्यावर जास्त असेल. एवढ्यावर लवकर घाल. कपडे घालत आहे कपडे. अरे जाशील खाली. एक केंड आलाय काय बघ. काल केंड आणलेला वाववला भाच्यानी. मी येतो का. पाणी बघा किती आहे. वावला वावला वाववतय पाणी.
बघा वरनं तसा काय धबधबा आहे. बघा कसा दिसतोय. बघा बघा फुगा बघा फुगा फुगवतोय फुगा. अरे जुगू इथं आतमध्ये जा परत तिकडे येशील. अरे परत तिकडे येशील. हा वरती जात आहे बॅग जम मारने की रे. यानी फुगा फोडलेला आहे बघ दे का. तो गेला फुगा. इधर पाणी येत आहे इथं. हा बघा उडी मारत आहे इथं. ए मार. ए बॅग जम मार. अरे बॅग जम माराय बोलला. बाहेर खेचत नाही टाकतय. हे गारातले आहेत. हा बघा पोहताना नाही येत म्हणून इथंच पोहतय. हे जा जिगो. अरे डबल इकडे येशील. अरे तिथं गेलाच नाही गप्पन इकडे येशील. तो शेवण बघ. फुगा फुगवतय. फुग्यावर पोवायचं आहे. हे फुगा इकडं आला ना तर फुटल. खडा आहे व फुटल. अरे खडा आहे तो. हे जा लवकर फुगा घेऊन. हे दगडी नको मारू सगळा. बघा इथली इथं माती टाकलेली ती सगळी खाली आली. या डवात गेली. इथं पाणी बघा. हा बघा फुग्यावर पोहतय फुग्यावर. हे फुगा दाखव. तो बघा फुगा बघा. दिसला काय फुगा. ये इकडे या फुगा घेऊन. पाणी ढकलत आहे देखो. हा गेला गेला. हे जुगू जा नाही येशील तू पण असाच. मित्रांनी जिगूला पोहता नाही येत तो मग इतकुच्या पाण्यात पावतो. तिकडं जावा तिकडं. चल दिया खालच्या डवात जात आहे. जिगूला पोहता नाही येत. टाक उडी टाक. हे जा. संकेत आहे तिथपर्यंत उडी टाक. अरे इथं बसूनच जा खाली बसून. इथं बसून गेलात तर डायरेक्ट दगडीवर जाशील. इथं दगड आहे मित्रांनो खाली आणि एक इथे आहे मोठी. ए तिथं उडी मार. ए जुगो तिथं उडी मार तिथं. पाणी बघा मित्रांनो किती येत आहे. इकडेच पाणी ढोपरा एवढा आहे.
मित्रांनो आता किरवा बघता कुठं आहे काय असला तर दाखवता तुम्हाला पण. ह्या इथल्या दगड्या जरा उलट टाव बघू असे का. जिगू बोलते इथं असेल बघा. सिक्स पॅक दिसताय जिगूच्या. हे हलवू नको किरवा जाल असला तर. तू नाहीस ना उलटता नाही येत. पहिलीचा पोरगा उलटत. हे उलट मी दाखवू का उलटून. हे उलटा ना. हे उचल उचल बघू आहे काय. हा सगळा हे केला ना रे. हात टाक. हो बरोबर आला. ती उलट ती वाली उलट आहे ती तिकडची. अरे तिकडच्या दगडीत भेटेल मला वाटतं. ए वरती कुठं जाताव. पाणी बघा किती धक्का देतं इकडं. मित्रांनो बघा वरती किरवा भेटलेला आहे. संकेतनी पकडलेला आहे. दोघांना मी कोणलाय. अरे किरव्याला काढ. बिलात आहे बिलात किरवा. गरज नाही. काय मुसवाला आहे मित्रांनो. किरवा बघा. बापरे आहे मित्रांनो. मेल मेल आहे मेल. दाखव. बघा एवढा मोठा किरवा आहे. पाटणं दाखव. पाटणं बघा बारका आहे तरी दाखवलाच शोधून एवढा बिल खोदला. खोदला नाही खोदला. हे बॅग जम मार मार. बोलतायत मजा आली आहे. कुर्ला बोलते कुर्ला. घे. चावायचा. आंगडा बघा त्याचा आंगडा लय मोठा आहे. जिबलाव कापती ना मी. तर मित्रांनो शुभम दादा जातोय पवाय. तर पाणी लय आहे. जानो शुभम दाने उडी टाकलेली आहे. मित्रांनो संकेत बघा झाडावर आलाय डुबलेला आहे. तर मित्रांनो शुभमने पहिली उडी मारली आहे. दुसरी पण संकेत बघा कसा चक्करमगत. आता वेळ तिथून जाऊन येतो मी जाऊन येतो बोलू ना येतो. संकेत धर. हे सोना चल. बापरे विचार मी जातोय. हे थांब. काय सवार बघा.
हे शिवमदा 3 उड्या बोललेलास. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. विसरू नका. बेल आयकॉन दाबायला तर विसरूच नका. टाटा. बाय बाय.